Okay, so welcome in Bansal classes Latur. Dear students and parents. तर आजचा हा जो व्हिडिओ आपण बनवतोय हा व्हिडिओ आहे समर व्हॅकेशन क्रॅश कोर्ससाठी. ओके, जो हा समर व्हॅकेशन क्रॅश कोर्स आहे तो 26 एप्रिल 2021 ते 12 जून 2021 या टायमिंगमध्ये होणार आहे. जवळपास हा प्रोग्राम 40 लेक्चरचा आहे किंवा 40 पिरियड्स म्हणूयात आपण त्याला, आहे ना. 40 डेज वर्किंग डेज आपल्याला भेटतात, तर 40 डेज वर्किंग डेज मध्ये हा प्रोग्राम आपण संपवणार आहे. तर या प्रोग्रामचा किंवा ह्या समर व्हॅकेशन क्रॅश कोर्सचा मूळ उद्देश मी आधी सांगून देतो की माहिती आहे आपल्याला की आता ह्या कोविडच्या सिच्युएशनमुळे ऑलमोस्ट सगळे स्टुडंट प्रमोट केलेले आहेत नेक्स्ट स्टँडर्डमध्ये. मग आता सीबीएसई स्टुडंट असो, स्टेट बोर्ड असो, सर्व स्टुडंट फ्री आहेत सध्याला. तर बऱ्याच पालकांकडनं ही डिमांड होती, नॉट ओन्ली फ्रॉम लातूर सिटी बट आउट ऑफ लातूर सुद्धा बऱ्याच पॅरेंट्सकडनं ही डिमांड होती की सर असं काहीतरी तुम्ही प्रोग्राम बनवा जिथं आम्ही फास्ट ट्रॅकमध्ये एक टाईपचा क्रॅश कोर्स घेऊन आम्ही बिफोर 15 जून मीन्स मोस्टली आपल्याला माहिती की जूनच्या मिडलला स्टेट बोर्ड स्कूल सुरू होतात आणि त्याचसोबत सीबीएसईचं सुद्धा मे मंथ सुट्टी दिल्यानंतर जूनमध्ये त्या पण आफ्टर 10 जूनच्या आसपास त्या सीबीएसई स्कूल सुरू होतात. त्यामुळे आम्ही प्लॅन केला की हे 40 दिवसाचा प्रोग्राम आपण तुमच्यासाठी घेऊन येतोय. तसं आम्ही मागच्या 3 वर्षापासून हा 2 महिन्याचा क्रॅश कोर्स घेत असतो, पण याला यावर्षी आपण थोडंसं वाढवतोय इन द सेन्स की हा जो 2 महिन्याचा कोर्स होता तो आम्ही नवोदय विद्यालयाच्या स्टुडंटसाठी मोस्टली घेत होतो. पण आता यावर्षी ऑलमोस्ट ऑल महाराष्ट्रातनं कॉलिंग येत आहेत, ऑल महाराष्ट्रातनं हे डिमांड येते. तर सीबीएसई स्टुडंट असो, स्टेट बोर्ड असो, जेएनवी मीन्स नवोदय विद्यालय स्टुडंट असो किंवा नसो, तर सगळ्यासाठी हे कोर्स बेनिफिशियल असणार आहे. या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये याचं जे ब्राउझर आहे हे पण मी शेअर करतो लिंकद्वारे. कॉन्टॅक्ट नंबर वगैरे सगळे आपल्याला ह्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये भेटतीलच. नेक्स्ट म्हणजे काय की स्वरूप कसं असणार आहे. फर्स्ट ऑफ ऑल सब्जेक्ट काय असतील, सब्जेक्ट असतील सायन्स, मॅथ, इंग्लिश. एनसीईआरटी सिलेबस आम्ही कम्प्लीट करणार. या 2 महिन्यामध्ये आम्ही पूर्ण वर्षभराचा सिलेबस डेली 6 तास टीचिंग करून संपवून देऊ. आता डेली 6 तास टीचिंग म्हणल्यानंतर काय की आता हा व्हिडिओ माझा क्रॅश कोर्ससाठी जे आमच्याकडे ऍडमिशन घेतलेले स्टुडंट आहेत त्यांनी पण व्यवस्थित ऐकून घ्यायचे आणि जे घेऊ इच्छितात त्यांनी पण व्यवस्थित पाहायचे की हे 6 तास जे टीचिंग चालणार आहे त्यापैकी आम्ही थोडंसं हायब्रिड मॉडेल ठेवलेलं आहे. हायब्रिड मॉडेल इन द सेन्स की 4 तास लाईव्ह सेशन चालतील गुगल मीट या ऍपद्वारे. तर जे स्टुडंट क्रॅश कोर्स ऍडमिशन घेतलेले आहेत त्यांना मी सांगतो की तुम्ही गुगल मीटचा ऍप डाउनलोड करून घ्या आणि आम्ही जी लिंक तुम्हाला पाठवू, जे व्हॉट्सअप ग्रुपमध्ये आम्ही तुम्हाला ऍड करतो, त्या लिंक थ्रू तुम्ही त्या लेक्चरमध्ये ऍड व्हायचे. ठीक आहे, तर गुगल मीट नावाचा ऍप आपण यूज करणार आहेत. प्रत्येक लाईव्ह सेशन हे 1 तासाचा असेल, म्हणजे 1 तास फिजिक्स डेली, 1 तास केमिस्ट्री डेली, 1 तास मॅथ्स डेली, 1 तास बायो, 1 तास इंग्लिश डेली. तर असे 4 लाईव्ह सेशन असतील आणि 2 रेकॉर्डेड लेक्चर असतील. एक मॅथ्स सेकंड, मॅथमॅटिक्सची डेली आपण 2 लेक्चर घेणार आहेत, एक लाईव्ह आणि एक रेकॉर्डेड. आणि बायो सुद्धा पूर्णपणे रेकॉर्डेड. तर या मॉडेलने आपण जायचा प्रयत्न करतोय. 6 तास टीचिंग असेल मित्रांनो, त्यापैकी 4 तास लाईव्ह सेशन व्हाया गुगल मीट, 2 तास रेकॉर्डेड लेक्चर्स. यामध्ये उद्देश असा आहे की तुम्हाला लाईव्ह म्हणल्यानंतर 4 तासापेक्षा जास्त स्क्रीन पुढे ऍट अ टाइम बसावं लागू नये, कारण ते 2 रेकॉर्डेड व्हिडिओ असणार आहेत ते आपल्या बन्सल क्लासेसच्या ऍपमध्ये पडणार आहेत. ऍपमध्ये याचा अर्थ की तिथं ऍडमिशन घेतलेला स्टुडंट आम्ही ऍपमध्ये त्या बॅचमध्ये देऊ आणि तेच स्टुडंट फक्त ते रेकॉर्डेड लेक्चर पाहू शकतील. सुरुवातीचा 1 महिना, सुरुवातीचा 1 आठवडा ह्याची लिंक असतील गुगल मीटच्या, हे आम्ही ओपन टू ऑल ठेवणार आहेत. याचा अर्थ की ज्यांना कोणाला एखादा आठवडा पाहायचा असेल किंवा डेमो पाहून मग आपण ऍडमिशन घेऊयात, त्यांनी गुगल मीट वरती आमच्या ऍप जे आम्ही लिंक देऊ तुम्हाला त्याच्या थ्रू तुम्ही जॉईन करायचे आणि तुम्हाला डायरेक्टली पाहायला भेटेल. पण रेकॉर्डेड लेक्चर मात्र आम्ही ऍपमध्ये देत असल्यामुळे ते फक्त ऍडमिशन घेतलेल्या स्टुडंटलाच मिळतील. तर असा हे स्वरूप आहे. 10 ते 4 या वेळेमध्ये हा सगळा प्रोग्राम चालणार आहे, साधारण 6 तासामध्ये. आणि डेली 4 ते 5 लक्षात घ्या, डेली 4 ते 5 या 1 तासामध्ये डाऊट सोल्युशन पिरियड, ज्याला आम्ही शॉर्टमध्ये DSP असं म्हणतो,
तर 1 तास ते लाईव्ह डाऊट सोल्युशन पिरियड असेल, डेली एक सब्जेक्ट. ओके, मंडेला फिजिक्स, देन नेक्स्ट डे केमिस्ट्री, देन नेक्स्ट डे बायो, देन नेक्स्ट डे मॅथ्स फर्स्ट, नेक्स्ट डे मॅथ्स सेकंड अँड लास्ट डे इंग्लिश, लाईक दॅट. ओके, तर या पद्धतीनं डेली 1 तासाचं डाऊट सोल्युशन पिरियड असेल. प्रयत्न हाच आहे की कमीत कमी वेळामध्ये जास्तीत जास्त तुम्हाला द्यावं. यासाठी सिलेबस आम्ही कव्हर करून घेणार आहे. त्यामुळे स्टेट बोर्डचे स्टुडंट वर्षभर तर स्टेट बोर्डचं करणारच आहेत पुन्हा 15 जूनच्या नंतर, पण हे एक सुवर्ण संधी आहे की तुम्ही 2 महिन्यामध्ये फास्ट ट्रॅक हा कोर्स कम्प्लीट करून घ्या. म्हणजे तुम्हाला इकडे एनसीईआरटीचं पण नॉलेज गेन होतं आणि तिकडे स्टेट बोर्डचं नॉलेज तर तुम्ही पुन्हा घेणारच आहे तुमच्या स्कूलमध्ये. ऑफकोर्स अबाउट फॅकल्टीज, तर एकदम एक्सलंट फॅकल्टीज आपण अपॉइंट केलेले आहेत फ्रॉम कोटा ओनली. तिथं कोणताच कॉम्प्रोमाइज नाही. या आधीचा जो मी व्हिडिओ बनवला होता त्याच्यामध्ये पण मी सांगितलं होतं की पूर्ण क्वालिटी असणारे टीचर आपण अपॉइंट करतो. तुम्हाला ते डेमो मधनं पण दिसेलच आता. तर पूर्णपणे कोट्यावरनं अपॉइंट केलेले स्टाफ आपल्याकडे आहे आणि हा जो 2 महिन्याचा क्रॅश कोर्स आहे हा प्युअरली ऑनलाईन असणार आहे. त्यामुळे तुम्हाला इथं ऑफलाईन मध्ये येण्याची आवश्यकता नाही. फी स्ट्रक्चर, पुढचे सगळे आणखी डिटेल्स तर डिस्क्रिप्शन मध्ये जी आम्ही कॉन्टॅक्ट नंबर देऊ तिथं तुम्हाला ते कॉन्टॅक्ट केल्यानंतर भेटणार दिसेल. त्यामुळे फॅकल्टीज बद्दल अजिबात चिंता करू नका. मी स्वतः मॅथमेटिक्स सगळ्या क्लासवरती येऊन घेतोय काही चॅप्टर्स. ओके, प्रिंटेड स्टडी मटेरियल भेटेल ऑफकोर्स, जेणेकरून तुम्हाला सॉफ्टमध्ये पुन्हा स्क्रोल अप आणि स्क्रोल डाऊन करत जाण्यापेक्षा प्रिंटेड फॉर्ममध्ये स्टडी मटेरियल मिळेल. त्यामुळं एक्सक्लुझिव्हली डेडिकेटेड स्टडी मटेरियल आपलं बन्सल क्लासेस असतं. तुम्हाला बन्सल क्लासेसची स्पेशालिटी आधीपासून माहिती आहे. भले 4 दिवसाचा आम्ही कोर्स घेऊ पण तिथं स्टडी मटेरियल असतं चालू. तर त्याच्याशिवाय तर पूर्ण आयडिया तुम्हाला कोर्सची येणारच नाही, कंटेंट तुम्हाला कळणारच नाही. त्यामुळं स्टडी मटेरियल बिलकुल व्यवस्थित डिझाईन केलेलं हार्ड कॉपीमध्ये आपल्याला अवेलेबल होईल. आणि जे स्टुडंट ऍडमिशन घेतील त्यांना आम्ही बन्सल क्लासेसच्या ऍपमध्ये इन्क्लूड करून घेऊ. सगळे डिटेल्स इथं तुम्हाला भेटतील. ओके, यानंतर तर मी मोस्टली गोष्टी कव्हर केलेल्याच आहेत. फार मोठा मला व्हिडिओ हा बनवायचा नाही कारण पुन्हा कंटाळा येतो पाहायला. तरी देखील काही माझ्याकडनं पॉइंट्स डिक्लेअर नसतील केले मी तर तुम्ही निश्चितपणे फोन करा आणि कळवा मला, आम्ही त्याचे उत्तर नक्की देऊ. ओके, थँक्यू. अँड वन मोर इम्पॉर्टंट थिंग की बाळांनो, कोविड सिच्युएशन आहे. बिलकुल आपली स्वतःची काळजी घ्या. घरीच राहा, बाहेर बिलकुल पडू नका. तुम्ही तरी पडण्याची गरज नाही. तुमचे पालक त्यांना म्हणजे काय म्हणतात त्याला शक्य नाही की कंटिन्यू घरात राहणं, पण तुम्ही स्वतःला सांभाळू शकता. मास्क वापरा, वारंवार हात धुवा, सॅनिटायझरनी हात धुवा, डेटॉलने हात धुवा, मास्क वापरा. तर ह्या सगळ्या गोष्टी अभ्यास करत ह्या सुद्धा गोष्टी आपल्याला पाळायच्या. घरचं वातावरण काही घरात थोडंसं नाजूक आहे, त्यामुळं त्या सगळ्यासोबत बॅलन्स करत आपल्याला आपल्या अभ्यासाचं नुकसान होऊ द्यायचं. आणि हे लक्षात घ्या की कोणीही स्टुडंट या आविर्भावात राहू नका की आणि ह्या वर्षी एक्झाम झाले नाही तर पुढच्या वर्षी होणार नाही, असं नसतं. आणि समजा तसं झालंय, अभ्यास केलेला वाया जात नसतो. आज जरी सुटलात उद्या परीक्षा आहेच. 11th-12th मध्ये कुणी तुम्हाला स्किप नाही करणार. त्यामुळे टॅलेंट वाया जाणार नाही, कष्ट वाया जाणार नाही. त्यामुळं निश्चितपणे अपडेटेड राहा आणि कनेक्ट राहा बन्सल क्लासेस लातूर सोबत. ओके, थँक्यू व्हेरी मच.